यहाँ से दुखता है ना पूरा ऐसा? ये पूरे हाथ में प्रॉब्लम है आपके, यहाँ से दुखता है। ठीक है, बस बस बस। हां, माझं नाव जालिंदर धोंडे बशीर साठ. मी पारनेरहून आलेलो आहे. यांच्याकडे आल्यानंतर मला जवळजवळ 30-40% फरक पडलेला आहे आणि एकदम असं रिलीफ वाटते एकदम याच्यामध्ये आणि एकदम व्यवस्थित वाटतं, असं कम्फर्टेबल वाटते आज तर.